लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबाकर लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ, पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा। ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। लाइक ठोकी म्यूजिक में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो। सरकार। और ये सरकार कौन है? नेता एक गुंडा। अभी मजा आएगा ना भिड़ो। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल वरून एडिट्स मध्ये आणि एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये। सो मित्रांनो, कसे आहात सगळे? आय थिंक सो होप तुम्ही सगळे चांगलेच असाल। मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे ना तो आपण अलाइट मोशन ॲप मधून बनवलेला आहे। आणि मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ म्हणजे आपण बर्थडे निमित्त बनवलेला आहे। मित्रांनो, मला इंस्टाग्रामला कमेंट येत होते की भावा आपण म्हणजे आपल्या चॅनलवर अजून एकदा बर्थडे व्हिडिओ एडिटिंग कर। तर मित्रांनो, आपण आज फायनली आपण त्या टॉपिकवर व्हिडिओ केलेला आहे भावांनो, बर्थडेवर। सो मित्रांनो, तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओचा डेमो बघितलाच असेल आणि थंबनेल सुद्धा बघितलीच असेल भावांनो। मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा। आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करून टाका। मित्रांनो, आपल्या आजचा व्हिडिओचा लाईक सेम टार्गेट आपण 100 लाईक्स ठेवलेलं आहे। तर मित्रांनो 100 लाईक्स नक्की पूर्ण करा। मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल लाईक्स टार्गेट पूर्ण झालं का आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मटेरियल टाकतच असतो। आणि मित्रांनो, तुम्ही म्हणजे आपल्या आजच्या व्हिडिओचे जे मटेरियल आहे ना ते मटेरियलची लिंक तुम्हाला गुगल डॉक्युमेंटच्या फॉर्ममध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। मित्रांनो, तिथं पण आपण त्या मटेरियलला पासवर्ड दिलेला आहे आणि तो पासवर्ड मी व्हिडिओमध्ये कुठेतरी बोलून सांगितलेला आहे। त्यामुळे भावांनो, व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओची एडिटिंग सुद्धा समजेल आणि आपलं जे काही आहे ना भावांनो पासवर्ड जो आहे तो पासवर्ड सुद्धा तुम्हाला भेटेल। त्यामुळे भावांनो, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका। मित्रांनो, जर तुम्हाला एक्स्ट्रा मटेरियल वगैरे हवं असेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता। टेलिग्राम ग्रुपचं नाव वरून एडिट्स YT असं आहे। तुम्हाला नाव स्क्रीनवर दिसतच असेल आणि लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि जर तुम्हाला अशा प्रकारचे न्यूज स्टेटस वगैरे बघायचे असतील ना भावांनो, सो मित्रांनो तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून टाका। माझ्या इंस्टाग्रामची ID तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे आणि नाव सुद्धा देखील स्क्रीनवर दिसतच असेल। सो चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे। ॲप ओपन झाल्यावर इथं खाली तुम्हाला प्रोजेक्ट्स हे ऑप्शन भेटून जातं, तिथं क्लिक करून टाका। तिथं क्लिक केल्यावर तुम्हाला अशा प्रकारची आहे ना भावना ती बीट मार्क तुम्हाला मी दिलेली आहे। त्यानंतर भावना स्टार्टिंगला यायचं, इथं खाली तुम्हाला ग्रीन कलरचं प्लसचं ऑप्शन भेटून जातं, तिथं प्लसच्या ऑप्शनवर क्लिक करा। इथं तुम्हाला इमेज अँड व्हिडिओमध्ये चाललं जायचं आहे। त्यानंतर तुम्हाला इथं व्ह्यू ऑलवर गेल्यानंतर तुमची अशी काही म्हणजे फोल्डर येऊन जाईल भावना, बर्थडे व्हिडिओ एडिटिंग अशी फोल्डर येऊन जाते। त्यानंतर तुम्हाला मी अशा प्रकारे PNG बनवून दिलेली भावना, सरकार या नावाची अशी PNG बनवलेली आहे। तर मित्रांनो, इथं प्लसवर क्लिक करून टाकायचं आणि ही PNG आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करून टाकायची आहे। त्यानंतर भावना इथे तुम्हाला एक ॲरो दिसत असेल राईट साईडला, राईट साईडच्या ॲरोवर क्लिक करून टाका, म्हणजे तुम्ही पहिल्या बीटवर येऊन झाले। इथून पुढचा जो पार्ट आहे ना भावना तो याला ट्रिम टू राईट आपलं हेड करून टाकायचा आहे। त्यानंतर भावना अशा प्रकारे सगळं झाल्यावर इथं तुम्हाला वापस म्हणजे फोटोवर क्लिक करायचं, तर खाली तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्मचं ऑप्शन भेटून जातं, तिथं क्लिक करून टाकायचं। 3 नंबरच्या ऑप्शनवर याला थोडंसं मोठं करून टाकायचं आहे भावनो। मोठं झाल्यावर वापस तिथं 4 नंबरला जे ऑप्शन आहे भावनो, याची जी वरची एक्स की होती तुम्हाला -5.1 म्हणजे -5.1 करून टाकायची आहे आणि इकडची YSQ जी आहे ना ती सुद्धा तुम्हाला -5.1 करायची आहे। सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे थोडं स्लॅन्टिंग मध्ये होऊन जातं। अशा प्रकारे वापस तुम्हाला ॲरोवर क्लिक करून दुसऱ्या बीटवर चाललं जायचं आहे, तिथं जाऊन तुम्हाला वापस प्लसवर जायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये चालले जा आणि तिथं गेल्यावर ही दुसरी PNG भावना ही सुद्धा इथं ॲड करून टाकायची आहे आणि ही देखील तुम्हाला पहिल्या दुसऱ्या बीटपर्यंत घेऊन यायची आहे। मूव अँड ट्रान्सफॉर्म जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवर अशा प्रकारे मोठी करून टाका आणि याला देखील याचे YSQ आणि XQ ते आहे ते भावना ते दोघं तुम्हाला -5.1 ठेवून टाकायचे आहे। सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ठेवलेलं आहे। त्यानंतर तुम्ही सॉन्ग ऐकून गाण्याच्या पुढचे जे PNG आहेत ते PNG तिथं लावून टाका। मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे PNGs होते ना ते PNGs आपण इथं ॲड करून घेतलेले। त्यानंतर तुम्हाला इथं म्हणजे पुढे बीट दिसत असेल तिथे तुम्हाला
म्हणजे 8.3 या बीट पर्यंत चाललं जायचंय, प्लसवर चाललं जायचंय. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये चालले जा आणि तिथे गेल्यानंतर म्हणून तुम्हाला इथून जे काही फोटोज आहेत ते फोटो तिथं एक प्रकारे सगळे फोटो तिथं ऍड करून टाकायचे आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारे फोटोज ऍड सगळे म्हणजे फोटोज ऍड करून टाका. तुम्हाला इथे तुम्ही तुमचे फोटोज ऍड करू शकता, म्हणजे बर्थडे बॉयचे फोटोज इथं ऍड करू शकता. सो मित्रांनो तुम्ही एक प्रकारे सगळे फोटो इथं ऍड करून टाका. मित्रांनो मी व्हिडिओ स्टॉप करून घेतो आणि सगळे जे म्हणजे जेवढे फोटोज आहेत ना तेवढे फोटोज इथं ऍड करून घेतो. मित्रांनो मी ते सगळे जे म्हणजे जेवढे फोटोज आहेत तेवढे फोटोज इथं ऍड करून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय म्हणजे वापस इथं इथं स्टार्टिंगला यायचंय. स्टार्टिंगला आल्यावर तुम्हाला वापस प्लसवर चाललं जायचंय, इमेज आणि व्हिडिओमध्ये चालले जा आणि तिथं जाऊन तुम्हाला वापस व्ह्यू ऑलमध्ये चाललं जायचंय आणि तिथून तुम्हाला एक म्हणजे रेड कलरचा ओव्हरले इफेक्ट दिलेला तो इफेक्ट इथं ऍड करून टाकायचा आहे. मित्रांनो इफेक्ट ऍड झाल्यावर इथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मर जाऊन 2 नंबरचे म्हणजे रोटेटचं ऑप्शन आहे तिथं क्लिक करून टाका. तिथं क्लिक केल्यावर याला 90 डिग्रीमध्ये करून टाकायचं आहे. त्यानंतर भावनो इथं वरती तुम्हाला 3 डॉट भेटून जाता, तिथं जाऊन याला फुल स्क्रीन करून टाका. त्यानंतर भावनो इथं खाली तुम्हाला म्हणजे याच्यावर क्लिक करायचं आहे, जे ओव्हरले इफेक्ट आहे त्या व्हिडिओवर क्लिक करा आणि त्या लाईनींवर क्लिक करून याला अशा प्रकारे म्हणजे सगळ्यात खाली म्हणजे टेक्स्टच्या सुद्धा खाली याला घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा व्हिडिओ इथं बॅकग्राऊंडला लागून जाणार आहे. त्यानंतर अजून तुम्हाला काय करायचं आहे, आता इथं तुम्हाला इफेक्ट्स वगैरे पेस्ट करून घ्यायचे. त्यासाठी मागे चालले जा. मागे गेल्यावर तुम्हाला मी शेक इफेक्टची प्रीसेट लिंक सुद्धा दिलेली आहे. मित्रांनो 2 नंबरचा जो फोटो आहे भावनो 2 नंबरच्या फोटोवर क्लिक करा. इथे खाली तुम्हाला इफेक्टचं ऑप्शन भेटून जातं. इफेक्ट्समध्ये चाललं जायचं आहे, इथं 3 डॉटवरून कॉपी इफेक्ट करून टाकायचं आहे. त्यानंतर भावनो वापस आपण आपल्या ज्या प्रोजेक्टमध्ये काम करत होतो तिथं चाललं जायचं आहे आणि इथं तुम्हाला या फोटोवर क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवरून पेस्ट इफेक्ट करून टाकायचं आहे. मित्रांनो अशा प्रकारे जेवढे पण टेक्स्ट आहेत ना तेवढ्या टेक्स्टमध्ये म्हणजे काय 3च टेक्स्ट आहे तिथं हा इफेक्ट आपल्याला इथं पेस्ट करून टाकायचा आहे. सो मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण टेक्स्टला इफेक्ट देऊन दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला वापस मागे चाललं जायचं आहे. मागे गेल्यावर तुम्हाला आपल्या प्रीसेटमध्ये जाऊन तुम्हाला स्टार्टिंगचा जो फोटो आहे ना भावनो पहिल्या फोटोवर क्लिक करा, इफेक्ट्समध्ये जा आणि 3 डॉटवरून कॉपी इफेक्ट करून टाकायचं आहे. त्यानंतर भावनो वापस तुम्हाला तुमच्या प्रीसेटमध्ये चाललं जायचं आहे, म्हणजे आपण ज्या प्रोजेक्टमध्ये काम करत होतो ना भावनो तिथं चाललं जायचं आणि इथून तुम्हाला जेवढे पण म्हणजे छोटे छोटे इमेजेस आहेत ना भावनो छोट्या इमेजेसला हा इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचा आहे. मित्रांनो फोटोवर क्लिक करा, इफेक्टमधून पेस्ट इफेक्ट करून टाकायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला जेवढे पण छोटे इमेजेस दिसतील ना भावनो तेवढ्या छोट्या इमेजेसला हा इफेक्ट आपण इथं लावणार आहोत. मित्रांनो त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला 11.28 पर्यंत लावायचा आणि इथून याचे जे मोठे मोठे इमेजेस आहेत ना भावनो ते मोठे मोठे इमेजला वेगळा इफेक्ट आपण लावणार आहोत आणि लगेच तिथं मध्ये छोटे इमेजेस येऊन जातात. स्टार्टिंगला जो छोट्याला लावला होता ना तोच इफेक्ट लावायचा आहे. नंतर वापस मोठी लेअर येते. स्टार्टिंगला म्हणजे जे मोठ्या फोटोचा जो इफेक्ट लावला होता ना भावनो तोच इफेक्ट इथं या मोठ्या फोटोनं लावायचा आहे. सो मित्रांनो तो मोठा फोटोचा जो इफेक्ट आहे तो सुद्धा आपण कॉपी करून इथं पेस्ट करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला वापस मागे चाललं जायचं आहे. मागे गेल्यावर आपल्या प्रीसेटमध्ये चाललं जा. प्रीसेट म्हणून तुम्हाला हा जो फोटो बनवून म्हणजे 3 नंबरच्या फोटोवर क्लिक करा, इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवरून कॉपी इफेक्ट करून टाका. सो मित्रांनो हा जो इफेक्ट आहे तो कॉपी झालेला आहे. त्यानंतर याला देखील तुम्हाला इथं म्हणजे जेवढे पण मोठे लेअरचे जे फोटो आहेत ना भावनो मोठे मोठे फोटो तिथं जायचं आहे. त्या फोटोवर क्लिक करा, इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवरून पेस्ट इफेक्ट करून टाकायचं आहे. तर भावनो अशा प्रकारे सगळं करायचं. मी काय सगळे इफेक्ट पेस्ट करत नाही. इफेक्ट जर पेस्ट करायला बसलो ना भावनो तर लय म्हणजे व्हिडिओ लय मोठा होऊन जाईल आपला. मित्रांनो जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल ना भावनो व्हिडिओला आताच एक लाईक करून टाका. कसं आहे भावनो शेवटी तुम्ही ना व्हिडिओला लाईक करणं विसरून जाता आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असतील ना त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण भावनो आपण आपल्या चॅनलवर मराठीतून एडिटिंग शिकवत असतो. मित्रांनो अशा प्रकारे इफेक्ट्स वगैरे पेस्ट करून घेतलेले. त्यानंतर आता तुम्हाला 8.3 पर्यंत येऊन जायचंय. तिथं आल्यावर तुम्हाला वापस प्लसवर चाललं जा. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचंय आणि इथून तुम्हाला मी एक PNG दिलेली वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ही PNG इथं ऍड करून टाकायची आहे. त्यानंतर भावनो हिची जी ड्युरेशन आहे शेवटपर्यंत जाऊन 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून टाका. इथं खाली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मरचं ऑप्शन भेटून जातं. तिथं क्लिक करायचं. 3 नंबरच्या ऑप्शनवरून याला अशा प्रकारे मोठी करायची म्हणजे जोपर्यंत ते खाली येत नाही तोपर्यंत याला एवढी करून टाकायची आहे. त्यानंतर भावनो या ज्या फोटोला सुद्धा आपण इफेक्ट लावलेला आहे. त्यानंतर याला काय करायचं तुम्हाला वापस 8.3 सेकंडपर्यंत येऊन जा. वापस प्लसवर चालले जा. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचं आहे. मित्रांनो आपण इथे एक ब्लॅक शॅडो म्हणजे PNG ऍड करायचं विसरून गेलो आहे.
ही PNG देखील ऍड करून टाका. आणि इथं म्हणजे एकच साईडला क्लिक करा आणि PNG खाली घेऊन या. म्हणजे भावांनो ब्लॅक शॅडोची जी PNG ना ती PNG खाली चालली जाणे, आपला जो फोटो आहे तो फोटो वरती येऊन जाईल. त्यानंतर मग अशा प्रकारे झाल्यावर तुम्हाला वापस बॅकला जायचं आहे. तर प्रिसेटमध्ये चालले जा आणि इथून तुम्हाला शेवटचा जो इफेक्ट दिसतो ना भावांनो, शेवटचा फोटो, त्या फोटोवर क्लिक करा. इफेक्ट्समध्ये चाललं जायचं आणि 3 डॉटवरून कॉपी इफेक्ट करून टाकायचं आहे. त्यानंतर भावांनो तुम्हाला वापस प्रिसेट म्हणजे आपल्या प्रोजेक्टमध्ये चाललं जायचं ना. 8.3 सेकंड पासून जी PNG ऍड केली होती भावांनो, आता आपण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, त्या PNG वर क्लिक करा. इफेक्ट्समध्ये जा आणि 3 डॉटवरून पेस्ट इफेक्ट करून टाकायचं आहे. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही जसा व्हिडिओ म्हणजे डेमोला बघितला ना भावांनो, तसाच व्हिडिओ झालेला आहे. त्यानंतर भावांनो तुम्हाला आता इथं एक इफेक्ट्स ऍड करायचे. मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओचा पासवर्ड 1451 असा आहे. त्यानंतर तुम्हाला प्लसवर चाललं जायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये चालले जा आणि तिथं गेल्यावर तुम्हाला मी इफेक्ट्स वगैरे दिलेले आहेत ते इफेक्ट तिथं ऍड करून टाकायचे. मित्रांनो हा एक इफेक्ट तुम्हाला दिलेला हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला ऍड करायचा आहे. आणि जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे ना भावांनो तिथपर्यंत आपल्याला इफेक्ट घ्यायचा आणि त्याचा पुढचा जो पार्ट आहे तो ट्रिम टू राईट अपलोड करून टाकायचा आहे. त्यानंतर भावांनो मूव अँड ट्रान्सफॉर्म चालले जायचं. रोटेटचं ऑप्शन भेटून जातं 2 नंबरला. याला देखील तुम्ही 90 डिग्रीमध्ये रोटेट करून घ्यायचं आणि 3 डॉटवरून याला देखील फुल स्क्रीन करून टाका. त्यानंतर भावांनो याची ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी जी आहे ना ती लाईटरमधून तुम्हाला स्क्रीन करून टाकायची आहे. म्हणजे भावांनो तुम्ही बघू शकता कशा प्रकारे व्हिडिओ होणार आहे आजचा. त्यानंतर जेव्हा फोटो देताना भावांनो तुम्हाला 8 सेकंडपर्यंत येऊन जायचं आहे. 8 सेकंडपर्यंत आल्यावर तुम्हाला वापस प्लसवर चाललं जायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये चालले जा आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला म्हणजे हा जो एक इफेक्ट दिलेला हा इफेक्ट इथं ऍड करून टाकायचा आहे. त्यानंतर भावांनो याची ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी जी आहे ती लाईटरमधून याला स्क्रीन करून टाका. म्हणजे भावांनो जेव्हा आपला फोटो येतो ना तेव्हाच म्हणजे बरोबर हा जो काही स्पार्कल आहे ते ऑटोमॅटिक ओपन होणार आहे. मित्रांनो अशा प्रकारे सगळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर वापस स्टार्टिंगला आल्यावर वापस प्लसवर चाललं जायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये चालले जा आणि इथून तुम्हाला काही आपली एक बॉर्डर आहे ती बॉर्डर इथं ऍड करून टाकायची आहे. ही बॉर्डरची ड्युरेशन आहे ती शेवटपर्यंत चालले जा आणि तिथे 2 नंबरच्या ऑप्शनपर्यंत घेऊन जायचं आहे. म्हणजे भावांनो शेवटपर्यंत ही बॉर्डर येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला आता आपल्या व्हिडिओला लोगो लावून टाकायचे. आपले लोगो लावण्यासाठी प्लसवर चालले जा. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचं आहे आणि भावांनो इथं तुमचे जे काही लोगो आहेत ते लोगो इथं पेस्ट म्हणजे इथं लोगो लावून टाका. मी सर्वात अगोदर आपला यूट्यूब चॅनलचा लोगो लावून घेतो. याला देखील मूव अँड ट्रान्सफॉर्ममधून छोटं करून घ्यायचं आणि इथं अशा प्रकारे राईट साईडला लावून टाकायचं आहे. याची ड्युरेशन देखील तुम्हाला 22.1 सेकंडपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत घेऊन घ्यायची आहे. त्यानंतर वापस स्टार्टिंगला आल्यावर तुमचा जो काही इंस्टाग्राम चॅनलचा लोगो आहे ना भावांनो तो इंस्टाग्राम चॅनलचा लोगो इथं लावून टाकायचा आहे. तर मित्रांनो हा माझा इंस्टाग्राम चॅनलचा लोगो आहे. याला देखील छोटं करून घ्या आणि इथं पहिल्या ऑप्शनवरून याला अशा प्रकारे साईडला लावून टाकायचं आहे. याची खाली तुम्हाला ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी जी आहे ती 3 नंबरला कॉन्ट्रास्टवर जायचं आहे आणि तो तुम्हाला स्टार्टिंगला ओव्हरले भेटून जातं तर ओव्हरले करून टाका. मित्रांनो ओव्हरले करण्याचा फायदा एकच आहे की जसा व्हिडिओ दिसतो ना भावांनो तसा तो लोगो चमकत असतो. सो मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ एकदम फायनली झालेला आहे. तुम्हाला मी थोडासा प्ले करून दाखवतो. सरकार और ये सरकार कौन? नेता के लिबास में उनका मित्रांनो म्हणजे थोडासा लॅग होतो मोबाईल जास्त लेअर्स वगैरे झाल्यामुळे त्याच्यामुळे आणि जास्त फोटोज लेअर्स आणि इफेक्ट सुद्धा जास्त झालेले आहेत ना भावांनो त्यामुळे थोडा लॅग होतोय. पण व्हिडिओ सेव्ह झाल्यावर तुम्हाला एकदम क्लिअर दिसणार आहे. मित्रांनो व्हिडिओला आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी इथे तुम्हाला सेटिंगच्या बाजूला शेअरचं ऑप्शन भेटून जातं. तिथे क्लिक करून टाका. तिथे क्लिक केलं तर व्हिडिओच्या साईडला एक ॲरो दिसत असेल ॲरोवर क्लिक करून टाकायचं आणि इथून तुम्हाला सेव्ह 20p HD मध्ये सेव्ह करून टाकायचं आहे. मित्रांनो तुम्हाला इथे एक्सपोर्टचं ऑप्शन भेटतं. एक्सपोर्टवर क्लिक करून टाका. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्टिंग व्हायला चालू झालेला आहे. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल एक्सपोर्ट झाल्यावर. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना भावांनो तो व्हिडिओला एक लाईक नक्की करून टाका. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर मराठीतून एडिटिंग शिकवत असतो. तर चला मित्रांनो भेटूया एका पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय शिवराय.